मी असय कन्फर्म तिकीट आणि मी असय वेटिंग तिकीट. ओ वाईट सारखा इलो इलो आहे पण तडमडूक. मेल्या सीझन मध्ये आमच्यापेक्षा तुमचीच गर्दी रे. आम्ही वेटिंग असतो म्हणान तुम्ही कन्फर्म होतास. आम्ही टाइम टू टाइम असतो. 3 महिने अगोदर आमची ऍडव्हान्स बुकिंग केली जाता म्हणून आम्ही कन्फर्म तिकीट असतो. तुमच्या जरा नाही आयत्या वेळी तुमका जाग येता म्हणून तुम्ही वेटिंग असता. अरे वेटिंग मागे पण कारण असतात. ठरल्या तारखेक बॉस सुट्टी देणार नाही. कधी कधी पैशाची अडचण पण येता आणि गावात इमर्जन्सी अचानकच येता म्हणान आम्ही वेटिंग वरती असतो. रे मेल्यानू कारण कसली देतास. गावाक जाऊक इच्छा होई 1 तारीख फिक्स म्हणजे फिक्स. मग त्या तारखेक सुतक येऊ दे नाही तर सोयार. रे मोठेपणा कोणाक सांगतस. लोकांका जाऊचा नसतात ना तर तुका ब्लॅक नाही विकतात नाहीतर सोशल मीडियावरती स्टेटस टाकून नातेवाईकांना चिपकवतात. 10 तारखेची कन्फर्म तिकीट हत वही असत तर संपर्क करा. आणि कायच झालं नाही ना तर तुका कॅन्सल करतात. कॅन्सल ती जेव्हा कॅन्सल होतं ना तेव्हा तुम्ही वेटिंग पासून कन्फर्म होतास. उपकार माना आमचे. रे उपकाराची भाषा करू नकोस. तुझा फायदा काय ते सांग. फायदो अरे मेले ज्याच्याकडे कन्फर्म तिकीट असता ना तो 3 महिने अगोदरच रिलॅक्स असता आणि सगळ्यांका सांगत सुटता माझ्याकडे कन्फर्म तिकीट माझ्याकडे कन्फर्म तिकीट आणि त्या कन्फर्म तिकीट वरती एखादो ऐरो गैरो किंवा तुमच्या सर्व वेटिंग वाला बसलो असतात ना तर त्याला छाती ठोकपणे सांगितलं आता की माझ्याकडे कन्फर्म तिकीट आणि एखादो टीसी इलोच त्या टीसी समोर ताट मानेने सांगितलं आता की कन्फर्म तिकीट अरे कोकण रेल्वे ज्या प्रवाशाकडे कन्फर्म तिकीट असतं ना तो प्रवासी राजा असता राजा. रे फायद्याचा काय सांगतस. आमचे पण बरेच फायदे असतात. वेटिंग जेव्हा कॅन्सल होता ना तेव्हा पूर्ण रिफंड मिळतात आणि काय काय हुशार प्रवासी रिफंड पण घेतात आणि प्रवास पण करतात. आणि टीसी लोकी म्हणजे तुम्ही फुकटे ते फुकटेच. फुकतो कोण फुकतो. मी फुकतो. तू कचरा तर बघतोय. फुकतो नाही. मी काय म्हणतोय दरवर्षी गावात जाताना वेटिंग कन्फर्मची नाटक आता बस झाली. या वर्षी आपण प्लेननेच जाऊया. अगो दिवसातून फक्त एकच फ्लाईट जाता ती पण फुल पॅक आपण ट्रेननेच जाऊया. ठीक असं 2 कन्फर्म असत आणि 2 वेटिंगला असत. 2 तिकीट कन्फर्म असत ना मग आम्ही 4 जण ऍडजस्ट होऊ. आणि कसा तारीख येईपर्यंत वेटिंगचा RSC होईल. आपल्या दोघांची भांडणं ही त्यांच्यापर्यंत पोहोचत नको. आणि कसा कोकणातला प्रवास कोकण रेल्वेने झाला पाहिजे. चल